या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे। पहिल्या भागामध्ये आपण रेखाटन करतो, दुसऱ्या भागामध्ये रंगकाम करतो। दोन्ही भाग चॅनलवर एकामागे एक असे अपलोड केले जातात, म्हणजे तिथे शोधायला तुम्हाला सोपं जाईल। सर्वांना नमस्कार। आज आपण या भागामध्ये स्मरणचित्राचं रेखाटन करणार आहोत आणि स्मरणचित्राचा विषय आहे 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी निमित्त केलं जाणारं झेंडावंदन ध्वजारोहण। यावर आज आपण चित्र रेखाटत आहोत। रेखाटनाचा भाग पहिला असणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये आपण याला रंगकाम करणार आहोत। हे दोन्ही भाग पाहणं आवश्यक आहे। मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा, फाईन आर्टचे विविध कोर्सेस, त्या कोर्सेसला असलेले विद्यार्थी आणि नवोदित कलाप्रेमी यांना या व्हिडिओचा अत्यंत असा उपयोग होणार आहे। कारण की ज्यांना चित्रकला शिकायची आहे त्यांच्यासाठी आजचा एपिसोड अत्यंत उपयोगाचा आहे। कारण की चित्रकला या विषयातील मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र हा विषय बऱ्याचशा लोकांना कठीण जातो आणि तो सरावाने कसा सोपा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। अशा पद्धतीने मी चित्र काढतोय ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आर्ट मास्टर गोरे हे माझं मराठी चॅनल, ड्रॉइंग एक्झाम गाईड हे माझं हिंदी चॅनल, या दोन्ही चॅनलवर खास करून एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेचा सिलेबस शिकवला जातो। या चॅनलवर भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या विषयाचे चित्रकलेचे व्हिडिओ अपलोड आहेत। त्याचबरोबर नवीन व्हिडिओ देखील मी अपलोड करत आहे। त्यासाठी तुम्हाला हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनला ऑल करणं आवश्यक आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक आणि शेअर करणंही आवश्यक आहे। मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे चित्रकलेचं भारतातलं पहिलं QR कोड असलेलं पुस्तक मी तयार केलेलं आहे। या पुस्तकामध्ये 262 पेक्षा अधिक QR कोड आहेत। त्याचबरोबर स्मरणचित्रे रंगवा, स्पेशली स्मरणचित्राच्या सरावासाठी रंगकामाच्या प्रॅक्टिससाठी हे पुस्तक तयार केलेलं आहे। हे सगळेच पुस्तकं चित्रकला शिकण्यासाठी खूप महत्त्वाची मार्गदर्शक अशी आहे। ती परचेस करण्यासाठी शेजारच्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता। मित्रांनो, इथे आपण झेंडा फडकलेला दाखवणार आहोत आणि काही गेस्ट झेंडा फडकवत आहेत आणि जी मुलं आहेत ती झेंड्याला सलामी देत आहेत, असा हा प्रसंग आपल्याला काढायचा आहे। मागे एक शाळेची इमारत दाखवायची आहे। मित्रांनो, चित्र काढण्यासाठी तुम्ही HB पेन्सिल वापरा किंवा या प्रकारचा लीड पेन्सिल वापरली तरी चालेल। आता या प्रकारचा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे, ड्रॉइंग पेपर। त्याला चौबाजूने बॉर्डर करायची आहे। त्याचबरोबर पेपर उभा धरायचा की आडवा हे स्वातंत्र्य तुम्हाला असतं। आता झेंड्याची उंची जास्त असल्यामुळे हा पेपर मी उभा पकडत आहे आणि कामाला सुरुवात होत आहे। सुरुवातीला आपण कच्ची मांडणी करूया। इथे आपण जे आपल्याला चित्र काढायचं आहे स्मरणचित्र, त्यातले जे मानवी आकार काढायचे आहेत त्यांच्या जागा आपण फिक्स करतोय पहा, म्हणजे जागेंची निश्चिती करतोय पहा। त्यासाठी मी काही मूळ आकारांचा उपयोग करतोय पहा। चेहऱ्यासाठी मी लंबगोल घेतलाय, छाती पोटासाठी आयत घेतलाय उभा आणि हातासाठी पायासाठी मी सरळ रेषा घेतल्यात पहा। सरळ तिरप्या रेषेंचा उपयोग करायचा। आता इकडे एक मनुष्य मला काढायचा आहे, त्यासाठी मी त्याची जागा निश्चिती करतोय पहा। आणि ह्या सर्व गोष्टी झटपट करायच्यात पहा, कारण की पेपरला 2 तासाचा वेळ आहे। 2 तासामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत। आता तिसरा जो मनुष्य आहे किंवा तिथे आपण एक लेडीज काढणार आहोत, त्यांच्या जागा आपण काय केल्यात, फिक्स केल्यात पहा। आणि आता तिथे त्या जागेचा किंवा त्या मूळ आकारांचा उपयोग करून त्याचा आधार घेऊन आपण तिथे आता माणसाचा आकार काढायला सुरुवात केलेली पहा। जे झेंडावंदनसाठी गेस्ट आलेले आहेत, झेंडा फडकवत आहेत, ते त्यांचं चित्र मी इथं रेखाटतोय। बरोबर जो लंबगोल आपण चेहऱ्यासाठी घेतला होता तिथे बरोबर चेहरा घेतलाय। छाती पोटाच्या भागासाठी जो आयत घेतला होता तिथे बरोबर तो भाग मी काढलेला आहे। म्हणजेच आपण जी जागा निश्चित केलेली आहे त्याचा उपयोग आपल्याला
हे चित्र एकदम सोप्या पद्धतीने झटपट न चुकता प्रमाणबद्ध असं काढण्यासाठी त्याचा यूज करायचा आहे. मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही रेखाटन केलं तर तुमचं रेखाटन प्रमाणबद्ध तर येणारच आहे आणि ते वेळेत पूर्ण होणार आहे. या पद्धतीने पहा, आता हाताची रचना आपण कशी केली पहा. हातामध्ये त्यांनी त्या झेंड्याची दोरी धरलेली आहे. ही एक कच्ची मांडणी आहे. आपण ही कच्ची मांडणी नंतर इरेज करणार आहोत, खोडणार आहोत आणि त्याला पक्क करणार आहोत. त्या पाहुण्यांनी, जे अतिथी आलेले आहेत, त्यांनी कशा प्रकारचा ड्रेस परिधान केलेला आहे तो मी तिथे दाखवतोय. लक्षात घ्या, हा राष्ट्रीय सण आहे. पूर्ण देश, भारत देश हा सण साजरा करतो आणि या सणाच्या दिवशी आपण या प्रकारचे कपडे परिधान करत असतो. पहा, या पद्धतीने बरोबर जी जागा निश्चित झाली होती तिथे आपण एक मनुष्याचं चित्र काढलेलं आहे. आता आपण तो तिरंगी झेंडा काढतोय. तो तिरंगी झेंडा एकदम सरळ सरळ न काढता तो असा फडकलाय आणि तो असा वक्र रेषेने काढलेला आहे, सरळ रेषेने न काढता. आता इथे आपल्याला एक महिला काढायच्या आहेत, ज्या या झेंड्याला सलामी देत आहेत, उजव्या हाताने सलामी देत आहेत. तर मग तो जो लंबगोल होता तिथे आपण चेहरा काढलेला आहे. त्याच्यानंतर जो आयत घेतला होता तिथे आपण छातीपोटाचा भाग काढणार आहोत. पाहता हात किती सोप्या पद्धतीने काढतोय मी. या पद्धतीने चॅनलवर हात, पाय, चेहरा, समोरून दिसणारा चेहरा, बाजूने दिसणारा चेहरा, यावर स्वतंत्र असे व्हिडिओ आहेत. ते पहा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी सहज समजतील किंवा काढायला सोपं जाईल. या पद्धतीने बरोबर त्या जागेवर आपल्याला ती महिला काढायची आहे, मॅडम काढायची आहे. आता मित्रांनो, असं जर तुम्ही केलं नाही, जर जागा निश्चिती केली नाही आणि रेखाटनाला डायरेक्ट सुरुवात केली तर काय होणार आहे माहितीये का? तर तुमच्या भरपूर चुका होणार आहे. तुम्हाला कोड रबरचा वापर खूप करावा लागणार आहे आणि तुमचा त्याच्यामध्ये वेळ जाणार आहे. जर तुम्ही प्लॅनिंग केलं नाही आणि डायरेक्ट चित्र काढायला सुरुवात केली तर तुमची फसगत होणार आहे, तुम्ही चुकणार आहात. त्यामुळे या पद्धतीने जा, निश्चित तुमचं चित्र हे उत्कृष्टच होणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादं घर बांधतो त्यावेळेस आपल्याला इंजिनियर त्याचा प्लॅन देत असतो. एकदा प्लॅन झाल्यानंतर जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो त्या पद्धतीने, किंवा बांधकाम करणारे जे मिस्त्री असतात ते त्या प्लॅननुसार काम सुरू करतात आणि सुंदर घर तयार होतं. तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. ज्या दोन जागा आपण निश्चित केल्या होत्या तिथे एक पुरुषाची फिगर आणि एक महिलेची फिगर आपण काढलेली आहे. आता इथे एक टीचर उभे आहेत पहा, ते देखील त्या झेंड्याला सलामी देत आहेत असं आपल्याला दाखवायचं आहे. आणि या तिघांच्या मागे, झेंड्याच्या मागे त्या शाळेचे विद्यार्थी रांगेत उभे आहेत, ते देखील झेंड्याला सलामी देत आहेत. असा प्रसंग आपल्याला इथे काढायचा आहे. या पद्धतीने मित्रांनो, वेगवेगळ्या ज्या स्पर्धा असतात किंवा परीक्षा असतात, एलिमेंटरी, इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा असो किंवा फाईन आर्टची एंट्रन्स एक्झाम असो, त्यामध्ये तुम्हाला 3 विषय दिले जातात आणि काही वेळेस स्पर्धेमध्ये 5 विषय दिले जातात. आणि मग 5 विषय हे वेगवेगळे असतात आणि त्यापैकी एक विषय तुम्हाला निवडायचा असतो आणि त्यावर चित्र काढायचं असतं. त्याला इंग्लिशमध्ये मेमरी ड्रॉइंग म्हणतात आणि मराठीमध्ये स्मरणचित्र म्हणतात. स्मरणचित्र म्हणजे एखादा पाहिलेला किंवा अनुभवलेला प्रसंग मनामध्ये आठवायचा आहे आणि त्यानुसार तो प्रसंग चित्ररूपाने काढायचा आहे. त्याला म्हणतात स्मरणचित्र. आता झेंडावंदन, जो भारतीय नागरिक आहे त्याने स्वतः झेंडावंदन केलेलं आहे
तो झेंडावंदन या राष्ट्रीय सणाच्या दिवशी तो तिथे हजर असतो. त्याने ते झेंडावंदन हा प्रसंग पाहिलेला आहे, तो स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे त्याला या प्रकारचं चित्र काढायला काही अडचण नसावी. तर पहा, आता मागच्या बाजूला ते काही अंतरावर दूर मुलं आणि मुली उभ्या आहेत झेंड्याला सलामी देऊन. मग ते दूर असल्यामुळे त्यांच्या ज्या फिगर आहेत त्या आपण कशा काढलेल्या आहेत, छोट्या काढलेल्या आहेत. यातून तुम्हाला इथे यथार्थ दर्शन साधायचं आहे. मित्रांनो, स्मरणचित्रामध्ये मगाशी मी तुम्हाला सांगितलं, एक विषय निवडायचा आहे आणि त्यानुसार चित्र काढायला सुरुवात करायची आहे. एकदा प्रश्न तुम्हाला समजल्यानंतर, विषय तुम्हाला समजल्यानंतर लगेच तुमच्या मनामध्ये ते चित्र, त्याची मांडणी ही तयार व्हायला पाहिजे आणि त्यानुसार लगेच कामकाज सुरू व्हायला पाहिजे. आता हे सर्व जे मुलं आहेत ते एका लाईनमध्ये उभे असल्यामुळे ते एका लाईनमध्येच काढायचे आहेत. तर त्यांच्या मागे देखील आपल्याला काही मुले काढायची आहेत आणि परत त्याच्या मागे आपल्याला शाळा काढायची आहे. अशा पद्धतीने हे स्मरणचित्र आपण काढत आहोत. पण आता शाळेची इमारत जी आहे ती मी कशी काढतोय ते एक लक्षात घ्या. आडव्या ज्या रेषा आहेत त्या पेपरच्या आडव्या बाजूला पॅरलल असतील, समांतर असतील, आणि उभ्या ज्या रेषा असतात त्या 90 अंशाच्या कोनामध्ये, म्हणजे पेपरच्या उभ्या बाजूला त्या कशा काढायच्यात, पॅरलल काढायच्यात. इतकं सोपं हे टेक्निक आहे. त्याने तुमचं चित्र हे प्रमाणबद्ध आणि व्यवस्थित वाटणार आहे. ते कुठे चुकीचं वाटणार नाही. जर त्या रेषा तुम्ही त्या पेपरच्या 2 बाजूला किंवा 4 बाजूला पॅरलल काढल्या नाही तर ते चित्र एका बाजूला किंवा त्या आकृत्या एका बाजूला झुकल्यासारख्या किंवा पडल्यासारख्या वाटतील. म्हणून ते 90 अंश उभ्या ज्या रेषा आहेत त्या 90 अंशाच्या कोनातच शक्यतो आपण काढल्या पाहिजेत. लक्षात घ्या. आता या पद्धतीने आपण ही कच्ची मांडणी चित्राची करून घेतलेली आहे. आता या मांडणीला आपल्याला इरेज करायचंय. पहा, मी ते खोडतोय, एकदम हलक्या हाताने खोडायचंय. पूर्ण पण खोडायचं नाही, थोडं दिसलं पाहिजे ते, कारण की ते आपल्याला पुन्हा, आता मी काय करतोय पहा, काही चित्र खोडलंय आणि काही तसंच ठेवलंय. आता मी ते टप्प्याटप्प्याने खोडणार आहे आणि त्याचं रेखाटन करणार आहे. आपण झेंड्यापासून सुरुवात केलेली आहे या पद्धतीने. पहा, आता याला न खोडता डायरेक्ट तुम्ही याला कलर करू शकले असता, तसंच करायचं आहे. इथे तुम्हाला चित्र कशा पद्धतीचं असतं, किती क्वालिटीचं असतं, कसं रेखाटन केलं पाहिजे हे समजण्यासाठी मी ते खोडून पुन्हा काढतोय. मित्रांनो, हा एपिसोड थोडा वेगळा होणार आहे, कारण की याचा दुसरा जो भाग आहे त्या दुसऱ्या भागामध्ये आपण याला रंगकाम करतोय आणि रंगकामामध्ये कलर पेन्सिल वापरतोय. पहा, चॅनलवर सगळ्या माध्यमाची व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते तुम्ही पहा. इथे मी रेखाटनासाठी स्केच पेन वापरणार आहे. बहुतांश विद्यार्थी आउटलाईनसाठी स्केच पेन वापरतात, ब्लॅक स्केच पेन, आणि तो स्केच पेन मी इथे वापरलेला आहे. काही ठिकाणी मी जेल पेन वापरला आहे, काही ठिकाणी डायरेक्ट ब्रशने आउटलाईन केलेली आहे आणि काही ठिकाणी आर्कायव्हल इंक पेन देखील वापरलेला आहे. म्हणजे व्हरायटीमध्ये तुम्हाला चॅनलवर ही व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर जे माझे पुस्तक आहे त्या पुस्तकामधून देखील तुम्हाला उत्कृष्ट असं काम, माहिती तुम्हाला मिळणार आहे. आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक. पहा, या पद्धतीने आपण ती जी शाळेची इमारत आहे ती आता काढून पूर्ण केलेली आहे. इथे शक्यतो तांत्रिक साधनाचा उपयोग करायचा नाही, म्हणजेच पट्टी, कंपास ही साधनं शक्यतो वापरू नका. इथे आपण वापरलीत कारण की जास्त भाग त्याचा आपल्याला रेषेमध्ये दाखवायचा होता इमारतीचा, त्यामुळे आपण दाखवली. पण ज्यावेळेस आपण स्केच पेन वगैरे वापरू त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट पट्टी न वापरता हाताने त्या आउटलाईन काढा
म्हणजे आता जरी तुम्ही पट्टीने काढलेल्या असल्या तरी फायनल करतेवेळी त्या हाताने काढल्यानंतर त्यात जाणवणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता स्मरणचित्राच्या सरावासाठी काही उपयुक्त माहिती मी तुम्हाला सांगत आहे, जी माझ्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. पेपर उभा धरावा की आडवा धरावा याचं स्वातंत्र्य तुम्हाला असतं. ते तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला हवा तसा पकडू शकता आणि त्याचं रेखाटन करू शकता. त्याच्यानंतर मी मगाशी सांगितलं तांत्रिक साधनाचा उपयोग इथे करायचा नाही. केला तर तुमचे गुण कमी होऊ शकतात. त्यानंतर पेपरला चौबाजूने बॉर्डर करायची, साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटरची बॉर्डर करायची आहे. काही वेळेस पेपरमध्ये सूचना असतात, त्या सूचनेनुसार त्या अंतराची बॉर्डर करायची आहे. त्यानंतर सुरुवातीला ज्याप्रमाणे आपण माणसांच्या किंवा त्या चित्रामधले जे कॅरेक्टर आहेत त्यांच्या ज्या जागाची निश्चिती केली, ती जागांची निश्चिती करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला चित्र काढण्यासाठी तुमचा जो पुढचा प्रवास आहे तो एकदम सोपा सहज होणार आहे. जागा निश्चिती झाल्यानंतर ती कच्ची रेखाटनं करायची आहेत. आपण आता कच्ची रेखाटनं खोडली आणि आता पक्की करतोय त्या पद्धतीने. त्यानंतर चित्रातील मुख्य विषयाला महत्व द्यायचं आहे. आता चित्रातला या मुख्य विषय काय आहे, तो झेंडा, फडकलेला झेंडा फडकवणारे गेस्ट आणि तिथले जे सर आणि मॅडम आहेत ते आणि विद्यार्थी हे या चित्रातले मुख्य विषय आहेत. आणि शाळेची इमारत हा देखील महत्वाचा घटक आहे, पण त्याला दुय्यम असं स्थान इथे द्यायचं आहे. त्यानंतर यथार्थ दर्शन, म्हणजे चित्रात यथार्थ दर्शनाला महत्व द्यायचं आहे. एक वस्तू जवळ, दुसरी लांब, तसंच काही लांबच्या वस्तू व मानवी आकार छोटे, जवळच्या वस्तू आणि मानवी आकार मोठे दाखवायचे. आणि या गोष्टीतून तुम्हाला यथार्थ दर्शन साधता येणार. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ती मुलं थोडी दूरवर उभी आहेत म्हणून ती छोटी काढलेली आहे आणि त्यातून तुम्हाला यथार्थ दर्शन दाखवता येणार आहे. आता तिथे आपण आता पक्क आणि अंतिम रेखाटन करतोय म्हणजे हे फायनल आपलं ड्रॉइंग असणार आहे. याच्यानंतर कलर काम सुरू होणार आहे. कच्च्या रेखाटनाचं अंतिम फायनल रेखाटन तुम्ही करायचं आहे. चित्राची जी पार्श्वभूमी असते ती फार महत्वाची असते. इथे आपण झेंडावंदन दाखवतोय, गेस्ट दाखवतोय, सर, मुले दाखवतोय, पण जर शाळाच दाखवली नाही, त्याचा पार्श्वभाग जर आपण कोरा सोडला तर त्या चित्राला अर्थ उरत नाही. त्यामुळे त्याच्याशी रिलेटेड जो बॅकग्राऊंड आहे, पार्श्वभूमी आहे, ती दाखवणं अत्यंत महत्वाचं आहे. आता खोडरबरचा वापर शक्यतो कमी करा, कारण की या पेपरला एक स्मूथ असा लेअर असतो आणि खोडून काय होतं, तुम्ही जास्त खोडता, कारण की पेन्सिल दाबून चालवता, हलक्या हाताने पेन्सिल चालवत नाहीत आणि ते खोडण्यासाठी परत खोडरबर काय करता, एकदम दाबून त्या पेपरवर चालवता. त्यामुळे त्याच्यावरचा जो स्मूथनेस असतो किंवा त्याच्यावर एक असा स्मूथ लेअर असतो पेपरचा, तो निघून जातो आणि नंतर रंगकाम चांगलं होत नाही. त्यामुळे तुमची रंगवलेली चित्रे जी आहेत ती फ्रेश दिसत नाहीत. त्यामुळे खोडरबर शक्यतो कमी वापरा. त्याच्यानंतर एक नवीन खोडरबर आलेलं आहे निडेबल खोडरबर. स्क्रीनवर त्याचे मी तुम्हाला फोटो दाखवतो. त्याला क्ले खोडरबर देखील असं म्हणतात. ते जर तुम्ही वापरलं तर तुमचा पेपर खराब होणार नाही. शक्यतो तुम्हाला जर ते उपलब्ध झालं तर ते वापरा. ऑनलाईन तुम्हाला अमेझॉनला ते मिळेल. आता स्मरणचित्र हा विषय जर तुम्हाला सोपा करायचा असेल तर काय केलं पाहिजे, तर रोज जे मानवी आकार आहेत किंवा रोज रॅपिड स्केचेस किंवा स्केचिंग करणं, रेखाटन काढणं महत्वाचं आहे. आता स्मरणचित्र हा विषय सोपा करण्यासाठी विविध मानवी स्थितीतील म्हणजे वेगवेगळ्या मानवी पोजेस मधील जी माणसं आहेत, बसलेली आहेत, चालणारी आहेत, काम करणारी आहेत, झोपलेली आहेत, असे स्वतंत्रपणे त्या माणसाचा रेखाटनाचा रॅपिड स्केच काढण्याचा तुम्ही सराव करायचा. आणि ही स्केच एकदम झटपट काढायची आहे. ज्याला चित्रकला ड्रॉइंग या विषयामध्ये करिअर करायचं आहे त्याने तर हा रियाज असतो रॅपिड स्केच किंवा स्केचिंग करण्याचा रियाज असतो, त्याने तो रोज केला पाहिजे.
आता आपण देखील या चॅनलवर एक ह्युमन स्केच सिरीज सुरू केलेली आहे. डायरेक्ट पेनने मी काय करतोय, वेगवेगळ्या माणसांची स्केचेस तुम्हाला काढून दाखवतो. तो एक प्रॅक्टिसचाच भाग आहे. त्यामुळे ते व्हिडिओ पहा. त्यातून जर तुम्हाला काही घेता आलं तर नक्की त्याप्रमाणे ट्राय करा. आता चित्र वेळेत पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सराव करताना एक मानवी आकार काढण्यासाठी त्याला पेनने गिरवण्यासाठी जो वेळ द्यायचा आहे तो 3 ते 4 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. आता लक्षात घ्या, या चित्राला वेळ असतो घड्याळी 2 तासाचा आणि मग 2 तासामध्ये हे चित्र तुम्हाला काढायचं आहे, रंगवायचं आहे, त्याला फायनल फिनिशिंग देखील करायची आहे. तर मग या चित्राला पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्याचं टाइम मॅनेजमेंट करणं देखील महत्वाचं आहे. त्यामुळे एका फिगर काढण्यासाठी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, रंगवण्यासाठी किती वेळ द्यायचा आहे, पूर्ण बॅकग्राऊंड रंगवण्यासाठी किती वेळ द्यायचा आहे याचा विचार तुम्ही करायचा आहे. आणि घरी आणि शाळेत याचा सराव करताना त्याला तितक्याच वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या चित्राला आपण काळ्या स्केच पेनने आउटलाईन करतोय. आता आउटलाईन करत असताना एकदम काळजीपूर्वक करायची आहे, कारण की एकदा का आपली आउटलाईन चुकली तर ती आपल्याला खोडता येणार नाही. म्हणून काळजीपूर्वक करायची आहे. आता हा जर स्केच पेन तुम्ही दाबून चालवला तर त्याच्या रेषा जाड उमटतात. त्यामुळे त्यावर जो आपल्याला दाब द्यायचा आहे हाताचा रेषा काढण्यासाठी तो किती द्यायचा आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. जर तुमच्याकडे नवीन पेन असेल, नवीन स्केच पेन असेल तर त्याचा जो पॉइंट असतो तो एकदम असा छोटा असतो. अशी छोटी लाईन तो काढतो. पण तुम्ही त्याला जर दाबून चालवलं तर तुमच्या रेषा कशा येणार आहेत, जाड येणार आहेत. मग तुम्हाला हाताची बोटं काढायची, डोळ्यांचे भाग काढायचा आहे, अशा ठिकाणी तुम्हाला ते स्केच काढायला अडचणी येणार आहेत. आता त्याचा पॉइंट म्हणजे काय असतं माहिती का, कापसापासून तो बनवलेला असतो प्रेस करून, आणि त्यामुळे तो एकदम नाजूक असतो. त्यामुळे त्याला रेखाटन करताना जास्त दाब देऊन रेखाटन करू नका. आता मित्रांनो, येथे आपण सुरुवातीलाच रेखाटन करतोय स्केच पेनने. याचं कारण असं आहे, आपल्याला त्याला कलर पेन्सिलने रंगकाम करायचं. जर इथे तुम्ही वॉटर कलर वापरले तर तुमचं चित्र पूर्णपणे खराब होणार आहे. ज्याला वॉटर कलर, पोस्टर कलर वापरायचे त्याने आधी रंगकाम करून घ्यायचंय आणि नंतर अशा प्रकारची आउटलाईन नंतर करायची पूर्ण कलर झाल्यानंतर. पण ज्याला ऑइल पेस्टल वापरायचे, ज्याला स्केच पेन वापरायचे, ज्याला कलर पेन्सिल वापरायचे, क्रेयॉन्स वापरायचे, त्यांनी सुरुवातीला आउटलाईन केली तरी काही अडचण नाही. ज्याला ऑइल पेस्टल वापरायचे त्याने तर सुरुवातीलाच आउटलाईन करायची, कारण ऑइल पेस्टल म्हणजे त्याच्यामध्ये ऑइल असतं आणि हे जे स्केच पेन आहेत ते वॉटर कलरचे असतात. पाण्याचे रंग कसे असतात त्या पद्धतीचे असतं. आणि जर ऑइल पेस्टल तुम्ही चालवले आणि नंतर जर त्याला आउटलाईन करायला तुम्ही घेतली तर ते ऑइल ही जी इंक आहे, वॉटर इंक आहे, ती धरत नाही, तुमचे स्केच होणार नाही. म्हणून सुरुवातीला स्केच करा आणि नंतर रंगकाम करा. जसं जसं आपण हे चित्र पूर्ण करतोय तसं तसं ते किती सुंदर दिसायला लागलं. याचा रंगकामाचा एपिसोड नक्की पहा, तो पण फार सुंदर झालेला आहे. आता मित्रांनो, ही आउटलाईन करताना आपल्याला त्याला एक असा वेळ राखून ठेवायचा आहे. कारण की इथे घाई करून जमणार नाही. इथे आपल्याला एकदम शांतपणे आउटलाईन करायची आहे, कारण की स्केच पेनची जर रेषा चुकली तर ती खोडता येणार नाही. त्यामुळे इथे एकदम शांतपणे न चुकता व्यवस्थितपणे
ती आउटलाईन आपल्याला करायची आहे आणि बॉर्डरला पण आउटलाईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण या पूर्ण चित्राला स्केच पेनने आउटलाईन केलेली आहे. आता जो पेन्सिलचा काही भाग याच्यामध्ये दिसतोय पहा, तो आपल्याला खोडायचा आहे रंगकामापूर्वी. ही जी आपण चारही बाजूने पेपरला बॉर्डर काढलेली आहे ती बॉर्डर स्केच पेनने देखील काढून घ्यायची आहे या पद्धतीने आणि नंतर त्याला आपल्याला रंगकाम करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण तो पेपर देखील स्वच्छ केलेला आहे. आता दुसऱ्या भागामध्ये याला आपण पेन्सिल कलरने म्हणजेच ज्या कलर पेन्सिल्स असतात त्याने आपल्याला याला कलर करायचा आहे. तो दुसरा भाग पण तुम्ही अवश्य पाहायचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.